Okay. What is our last point? In last lecture, we have seen the last point, that is the component of the roads. Okay. From the component of roads, we have seen all parts that is related to the what is mean by the carriageway, that we have seen. What is the formation width that we have seen. तर बघा आणखी एकदा पिक्चर दाखवते तुम्हाला. That is the diagram of that road. Okay, cross section of the road. In the cross section of the road, we have seen all the compartment. तर यामध्ये कॅरेज वे म्हणजे काय, द ऍक्च्युअल वे विच इज कॅरीड बाय द vehicle or the carried by the traffic. The width which is required to travel the traffic is nothing but a carriageway. Formation width म्हणजे काय, the total formation width is come under this, जी काय carriageway आहे plus shoulder, both sideचे जे shoulders असतील, the addition of these two is called as a formation width. राईट ऑफ द वे म्हणजे काय, टू वे राईट ऑफ द वे असणार आहे, म्हणजे एक इनकमिंग एक आउटगोईंगचा रस्ता असेल, दॅट इज द राईट ऑफ द वे. शोल्डर्स का प्रोव्हाइड करतो आपण, वाय वी प्रोव्हाइड द शोल्डर. द शोल्डर आपल्याला फॉर द इमर्जन्सी पर्पज वी प्रोव्हाइड द शोल्डर्स. इमर्जन्सी मध्ये काही व्हेकल समजा गाडी आली तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, वी हॅव टू प्रोव्हाइड दिस रोड फॉर द इमर्जन्सी पर्पज, दॅट इज द शोल्डर साइड. नेक्स्ट वन इज द साइड स्लोप. वाय वी प्रोव्हाइड द साइड स्लोप. तर साइड स्लोप का प्रोव्हाइड करतो आपण, तर जे वॉटर आहे साइड स्लोप आहे तर ते काय कशासाठी प्रोव्हाइड करणार आहोत आपण, तर वॉटर फ्रॉम द रोड हे जे काय करायचं आपल्याला इझिली डिस्पोज करायचंय का, तर when rainfall is there at that time, if water is remain for a longer time on the road, then what will be happen, the slipping of the vehicle will be occur on the road, and that's why accident occur. And for reducing such a accident, we have to go for the reducing this water on the road by providing the side slope. Next one is the longitudinal drains. That longitudinal drains collect the water which is on the road. काय करणार आहे, while the road on water is there, that water is disposed by the that slope, and after the slope again that water is collected into these side drains. Next one is the berm. What is the berm? berm कशासाठी असतो, that berm is a intermediate of the road. आपल्याला एट सेंटर लाईन ऑफ द रोडला पण बर्म असतात, अँड ऍट द टो ऑफ द रोड. टो ऑफ द रोड म्हणजे काय, एम्बॅकमेंट साईडला, रोडच्या साईडला पण आणि रोडच्या सेंटरला पण आपण ट्री प्लांटेशन जे करतो, तर त्या ट्री प्लांटेशनला काय म्हणतो आपण, दॅट इज द बर्म. Okay, next one is that building line distance and the control line distance, that both are the control line distance. आपल्या रोड पासून आपले घर जे आहे, समजा एखादी बिल्डिंग आहे ते किती डिस्टन्स वरती पाहिजे, दॅट इज द मेन्शन्ड बाय दिस कंट्रोल लाईन डिस्टन्स अँड द बिल्डिंग लाईन डिस्टन्स. ओके, दॅट ऑल रोड मार्जिन का प्रोव्हाइड केलेलं आहे, रोड मार्जिन इन फ्युचर मध्ये आपल्याला जर एक्सपान्शन करायचं असेल तर त्यावेळेला आपल्याला रोड साठी काय पाहिजे, एक्सपान्शन 2 लेन आहे तर आपल्याला 4 लेन बनवायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, मार्जिन रोड मार्जिन ठेवावं लागेल, दॅट इज द रोड मार्जिन. किंवा काही वेळेला जर आपला जो रोड आहे तो फ्लेक्झिबल रोड असेल, इफ देअर इज सम मेंटेनन्स इज रिक्वायर्ड, तर त्यावेळेला जो आपल्याला ऍडजस्टमेंट करून जो आपण रोड प्रोव्हाइड करणार आहोत फॉर द ट्रॅफिक फॉर द टेम्पररी पर्पज, दॅट इज थ्रू द रोड मार्जिन. दीज आर द क्रॉस सेक्शन ऑफ द रोड्स. ओके, समजले का. आणखी तुम्हाला मी काही पिक्चर्स दाखवणार आहे, त्या पिक्चर्स थ्रू तुम्हाला इन डिटेल मध्ये क्रॉस सेक्शन ऑफ द रोड समजून जातील. ठीक आहे, बघा फर्स्ट वन इज द क्राऊन. क्राऊन म्हणजे काय असतं, तर नेक्स्ट एक पिक्चर आहे त्यामध्ये क्राऊन म्हणजे काय तुम्हाला समजून जाईल. तर क्राऊन आणखी कॅम्बर. कॅम्बर म्हणजे काय असतं, तर कॅम्बर म्हणजे काय, रोडवरती जो काय आपण स्लोप प्रोव्हाइड करणार आहोत, तो रोडवरती स्लोप जो प्रोव्हाइड करतो फॉर इझिली ड्रेन आउट द वॉटर, दॅट स्लोप इज नथिंग बट और दॅट कर्वेचर of the curvature on the road which is provided in terms of slope, that is nothing but a camber. आणि त्या कॅम्बरचा जो हायेस्ट पॉइंट असेल, दॅट हायेस्ट पॉइंट ऑफ दॅट कॅम्बर इज नथिंग बट अ क्राऊन. ते नेक्स्ट पिक्चर मध्ये आहे, तुम्हाला त्यावेळेला समजेल. क्राऊन आणखी कॅम्बर. कॅम्बर म्हणजे काय, कर्वेचर इज प्रोव्हाइडेड ऑन द रोड विच इज फॉर द इझिली डिस्पोज ऑफ वॉटर, दॅट इज नथिंग बट अ कॅम्बर. अँड कॅम्बरचा जो हायेस्ट पॉइंट असेल, दॅट हायेस्ट पॉइंट ऑफ कॅम्बर इज नथिंग बट अ क्राऊन. नेक्स्ट इज द कॅरेजवे. कॅरेजवे म्हणजे काय, ऍक्च्युअल विड्थ विच इज काय असणार आहे, विच इज ऑक्युपाइड बाय द ट्रॅफिक, दॅट इज नथिंग बट अ कॅरेजवे. रोडवरची जी काय ऑक्युपाय केलेली जी जागा असणार आहे ट्रॅफिकने, दॅट इज द नथिंग बट अ कॅरेजवे. बर्म म्हणजे काय, द ट्री प्लांटेशन विच इज ऍट द सेंटर ऑफ द रोड अँड ऍट द एजेस ऑफ द रोड, दॅट आर नथिंग बट अ बर्म. Next one is a road margin which is provided for the emergency purposes when the maintenance of the road is going on, or some emergency purposes we provide this margin. For a temporary purpose road we provide through these margins.
लास्ट वन इज द राईट ऑफ द वे. राईट ऑफ द वे ऑलरेडी आपल्याला माहिती आहे, राईट ऑफ द वे इनकमिंग आउट गोईंग रोड असेल तर राईट वे ओके जो आपल्याला प्रोव्हाइड करायचे ऑन द लाईन दॅट इज द right of the way, margin, berm, shoulder, carriageway and crown and the camber. We'll see one by one this. The right of the way म्हणजे काय बघितलं तुम्ही, हे मागच्या वेळेला लिहून पण घेतलेलं आहे सगळ्यांनी मे बी. ठीक आहे. राईट ऑफ द वे म्हणजे काय, एरिया ऑफ लँड रिक्वायर्ड फॉर द रोड अलॉंग इट्स अलाइनमेंट. अलॉंग इट्स राईट ऑफ द वे म्हणजे येण्याचा आणि जाण्याचा रोड जो आपण त्या ठिकाणी दाखवणार आहोत दॅट इज कम अंडर दिस राईट ऑफ द वे. नेक्स्ट वन इज द रोड विड्थ. रोड विड्थ ऑर द फॉर्मेशन विड्थ म्हणजे काय असणार, इट इज द टोटल विड्थ ऑफ द रोड विच इन्क्लूड्स द फॉर्मेशन विड्थ ऑफ कॅरेज वे प्लस शोल्डर विड्थ ऑफ द शोल्डर. दोन्ही साईडचे जे शोल्डर्स आहेत त्यांची addition, that is the formation width. Next is the shoulders. What is mean by the shoulders? For the emergency purposes. Okay, emergency purposes जो साइडला रोड प्रोव्हाइड केलेला असतो त्याला आपण शोल्डर्स म्हणतो. ओके, these are the portions of roadways between the outer edges of the pavement and inside edges of the side slope, and these are emergency lanes, also acts as a service lanes for the vehicles. Carriageway or the pavement way that are the directly contact with the traffic and it is paved width of the road. Okay, paved width of the road, ते ऑटोमॅटिकली जास्तीत जास्त ट्रॅफिकच्या कॉन्टॅक्ट मध्ये जो रोड येतो दॅट इज द पेवमेंट विड्थ. नेक्स्ट वन इज द दॅट समजतंय ना सगळ्यांना. हा पार्ट आपला ऑलरेडी मागच्या लेक्चरला एकदा झालेला आहे, मी डिस्कस आणखीन एकदा करते आहे. प्लीज रिप्लाय मी. येस मॅम. Yes, ma'am. ओके. नेक्स्ट आहे तो रोड मार्जिन. बघा रोड मार्जिन असतो कशा, देअर आर लँड विड्थ ऑन द बोथ द साइड ऑफ द रोडवेज. दोन्ही साइडला आपल्याला रोडवे आपण काय करतो, मार्जिन प्रोव्हाइड करतो. फॉर व्हॉट पर्पज, फॉर सिक्युअर्ड रिझर्व्ड मीट प्रेझेंट अँड फ्युचर ट्रॅफिक रिक्वायरमेंट फॉर द डेव्हलपमेंट ऑफ रोड. आपल्याला 2 लेन आहे त्याचं फ्युचर एक्सपान्शन करायचं फॉर 4 लेन साठी. ओके, तर त्यासाठी काय करायला लागेल आपल्याला, एकदाच आता रिझर्व करून ठेवावी लागेल जागा, तर दॅट इज कम अंडर दिस रोड मार्जिन. ये लिखना है क्या मैम? मैं लिख के दूंगी आपको, थोड़ा रुकिए, ये समझने के बाद आप लिख जाइए. ओके, वेरियस एलिमेंट्स ऑफ रोड मार्जिन्स आर फुटपाथ, सायकल ट्रॅक्स अँड द पार्किंग लेन, साइड स्लोप. म्हणजे काय हे बघा यामध्ये काय येणार आहे रोड मार्जिन मध्ये, जो की साइड स्लोप आपण प्रोव्हाइड करतो. साइडला रोडवरती तर प्रोव्हाइड करतोच, पण साइडला पण आपण प्रोव्हाइड करणार आहोत फॉर द इझी डिस्पोजल ऑफ वॉटर. पार्किंग लेन्स असणार आहेत, काही वेळेला रोडवरतीच कडेला पार्किंग असतं तर त्या पार्किंगसाठी पण आपण ह्याचा यूज करतो, दॅट आर द रोड मार्जिन्स. सायकल ट्रॅक्स असतील, फुटपाथ असतील, दॅट ऑल आर द कम अंडर दिस रोड मार्जिन. मग या रोड मार्जिनचा उपयोग आपण बघा त्या ठिकाणी व्हेकल स्टॉप करण्यासाठी असेल, एकामध्ये इमर्जन्सी असेल त्यावेळेला थांबवू शकतो, पार्किंग म्हणून करू शकतो, साइड स्लोप म्हणून करू शकतो, सायकल ट्रॅक म्हणून, किंवा फुटपाथ जे लोक चालत जातात त्यांच्यासाठी पण या रोड मार्जिनचा आपण काय करतो, वापर करतो. नेक्स्ट वन इज द बर्म. बर्म म्हणजे काय, बर्म इज अ नथिंग बट इट इज अ ट्री प्लांटेशन ऑफ, म्हणजे प्लांटेशन ऑफ द ट्रीज. मग हे दोन्ही साईडला असतं, ऍट द एजेस ऑफ द रोड अँड ऍट द सेंटर ऑफ द रोड. जेव्हा 2 लेन रोड असेल किंवा 4 लेन तर सेंटरला जे काही तुमचं पार्टिशन असतं, सेपरेटर असतो, तर त्या सेपरेटर मध्ये पण आपण काय करतो त्या ठिकाणी ट्री प्लांटेशन करत असतो. सो दॅट इज ऑल्सो कन्सिडर्ड ऍज अ बर्म. ओके, आणि हे जे होतं इट प्रोव्हाइड्स द ब्युटिफुल नेचर टू द रोड युजर्स. नेक्स्ट वन इज द ट्रॅफिक सेपरेटर. ट्रॅफिक सेपरेटर म्हणजे काय, इट इज अ मेन फंक्शन टू प्रिव्हेंट द हेड कोलिजन बिटवीन द व्हेकल्स मुव्हिंग इन अपोजिट डिरेक्शन. हेड कोलिजनला जे बघा जे रोडवरती हे केलेलं असतं, मार्किंग केलेलं असतं, तर त्या मार्किंगमुळे काय होतं त्या ठिकाणी, तर इनकमिंग व्हेकल आणि आउटगोईंग व्हेकल जे अपोजिट व्हेकल आहेत तर त्याचे कोलिजन होण्याचे चान्सेस काय असतात, कमी असतात. अँड फॉर दॅट पर्पज दिस ट्रॅफिक सेपरेटर इज प्रोव्हाइडेड ओव्हर देअर. ओके, नेक्स्ट वन इज अ ट्रॅफिक सेपरेटर. हे कुठं प्रोव्हाइड केलं असतं, ऍट द सेंटर ऑफ द सेंटर लाईन ऑफ द रोड. टॉप मोस्ट पॉइंटला ह्या ठिकाणी आपल्याला सेंटर लाईन ऑफ द रोडला आपल्याला ते दिसतात, दॅट आर दी ट्रॅफिक सेपरेटर. कॅम्बर म्हणजे काय, मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं, कॅम्बर इज अ पोर्शन विच इज प्रोव्हाइडेड ऑन द रोड. Camber is a portion which is provided in terms of the Camber is provided in terms of curvature. कर्वेचर आपण का प्रोव्हाइड करतो, तर स्लोप का प्रोव्हाइड करतो रोडवरती आपण, तर इझी डिस्पोजल ऑफ वॉटर. मग त्या ठिकाणी इन टर्म्स ऑफ कर्वेचर जेव्हा आपण त्या ठिकाणी हे करणार आहोत, कॅम्बर प्रोव्हाइड करणार आहोत, तर त्याच्या टॉपचा जो पॉइंट असेल तर त्या टॉपच्या पॉइंटला आपण क्राऊन म्हणतो, आणि तो कर्वेचर आहे त्याला काय म्हणतो आपण, कॅम्बर असं म्हणतो. ओके, मग हे जर कॅम्बर प्रोव्हाइड केला तर इझिली त्या ठिकाणी काय होणार आहे, सरफेस आपला ड्राय होणार आहे ड्युरिंग द रेनफॉल.
ओके. आणखी सेकंड वन काय असणार आहे की स्किडिंग होणार आहे, जे स्किड रेजिस्टन्स आहे त्या ठिकाणी किंवा स्टॅबिलिटी किंवा सेफ्टी आपल्याला ऑक्युपाय करता येईल फॉर द इझिली रिमूव्हल ऑफ वॉटर. नेक्स्ट पॉइंट जो आहे तो बघा या ठिकाणी काय असणार आहे आपला, तर वेगवेगळे पिक्चर्स आहेत या ठिकाणी यू कॅन सी. बघा दीज आर दी रोड विड्थ अँड द, या ठिकाणी तुम्हाला टो साईडला म्हणजे रोडच्या एम्बॅकमेंटला बाहेरच्या साईडला कडेला एजेसला तुम्हाला व्हेकल हे दिसत आहेत, तुम्हाला ट्री प्लांटेशन दिसत आहेत या ठिकाणी, ट्रीज दिसत आहेत. आणखी रोड विड्थ जी आहे ती बघा कुठून ते कुठेपर्यंत आहे. रोड विड्थ या ठिकाणी इनकमिंग आणि आउट गोईंग दोन व्हेकल दिसत आहेत या ठिकाणी. अँड सेकंड वन इज हा पूर्ण इथून ते ग्रीन हा या ठिकाणी तुम्हाला दिसेल शोल्डर्स, हे दोन साईडचे दोन्ही शोल्डर्स आहेत आणि सेंटर लाईन ऑफ द रोड दॅट इज पेवमेंट, त्या ठिकाणी दोन कॅरेज वे आहेत. तर या कॅरेज वेला जी विड्थ प्रोव्हाइड केलेली आहे, टोटल फॉर्मेशन विड्थ इज नथिंग बट दॅट कॅरेज विड्थ प्लस शोल्डर, दोन शोल्डर आहेत तर त्याचे ऍडिशन म्हणजे काय असणार आहे तुमचा फॉर्मेशन विड्थ असणार आहे. नेक्स्ट वन इज द कॅरेज वे. नक्की कॅरेज वे म्हणजे काय, तर ऍक्च्युअल व्हेकल जी रोड विड्थ जी ऑक्युपाय करतात तर दॅट इज नथिंग बट अ कॅरेज वे. हे तुम्ही बघू शकता, हा रोडचा मार्जिन, रोड मार्जिन जे आहे साईडला, तर दॅट इज रोड मार्जिन ठेवलेलं आहे दॅट इज फॉर द शोल्डर्स. यू कॅन सी हिअर दीज आर दी शोल्डर्स. इमर्जन्सी पर्पजेस किंवा पार्किंग म्हणून हा एरिया आपण काय करतो, विल यूज दिस एरिया. नेक्स्ट साइड स्लोप बघा, इझिली रिमूव्हल ऑफ वॉटर फ्रॉम द रोड. साइड स्लोप या पद्धतीने प्रोव्हाइड केली जातात. ह्या साइड स्लो थ्रू काय करणार आहोत, वी विल कलेक्ट द वॉटर इन टू द साइड ड्रेन्स. नेक्स्ट हा क्राउन अँड द कर्व. आता या ठिकाणी बघा क्राउन म्हणजे काय, कर्व म्हणजे काय, कॅम्बर म्हणजे काय. व्हॉट इज द कर्व, द कॉन्व्हेक्सिटी ऑर द कर्वेचर ऑफ रोड ऑफ द रोड टू अवॉइड द स्टेइंग ऑफ वॉटर इज नोन ॲज द कॅम्बर. म्हणजे कॅम्बर पोर्शन हा आपण जो या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहोत दॅट इज फॉर द इझिली रिमूव्हल ऑफ वॉटर फ्रॉम द रोड दॅट इज द कॅम्बर. आणि ह्या कॅम्बरचा जो हायेस्ट पॉईंट असेल, दॅट हायेस्ट पॉईंट ऑफ द कॅम्बर, या कर्वेचरचा जो हायेस्ट पॉईंट आपण प्रोव्हाइड केलेला आहे that is nothing but a crown. Okay, and that is nothing but a crown. These are the terminologies over here. आता कर्व म्हणजे काय, कर्व म्हणजे ऑन स्ट्रीट कर्व, ऑफ स्ट्रीट कर्व म्हणजे काय, व्हेकल स्टॉपिंग साठी जे काही डिस्टन्स या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं असतं त्याला आपण कर्व म्हणतो. मग त्या ठिकाणी वेगळे पार्किंगचे वगैरे टाईप आहेत, दॅट आर दी कर्व पार्किंग, पण ते तुम्हाला नाही आहेत. Only you have to understand about the component of the road, that are the crown, camber, what is the road margin, what is the formation width, what is the carriage way, okay, what is the side drains, what is the side slope. ओके, या टर्मिनॉलॉजी, what is the berm, ओके, ह्या टर्मिनॉलॉजी जर तुम्हाला समजल्या राईट ऑफ द वे तरी ठीक आहे, बस झालं इतके आपल्याला. ओके, थँक्यू. या पद्धतीने आपला हा रोडचा पॉईंट या ठिकाणी संपतो आहे. तर रोड मध्ये कुणाकुणाला काही समजले नसेल तर यू कॅन आस्क डायरेक्टली टू मी, नो प्रॉब्लेम. कुठलाही पॉईंट सांगा, आपण आणखीन एकदा घेऊ, नो प्रॉब्लेम. ठीक आहे, नसेल तर आपलं पॉईंट कुठपर्यंत लिहून झालं होते, कंपोनंट ऑफ द रोड्स. बोला पटपट. इफ यू आर एनी प्रॉब्लेम यू कॅन आस्क मी. समजलं का सगळ्यांना रोडचा आपल्या? Yes, ma'am. ओके, write down component of the roads, component or elements of roads. हे component तुम्ही मे बी मागच्या लेक्चरला लिहून नाहीत घेतलेले. So write down components of roads, component or elements of road, components or elements of road. Write down first crown, crown, crown. Second camber, camber. Third carriage, carriageway, carriageway. Fourth shoulder, shoulder. Berm, berm. Next road margin, road margin. Next right of way, right of way, right of way. Completed? झालं सगळ्यांचं? Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am.
Yes, ma'am. ठीक आहे. लास्ट हे लिहून दिले ना, ही स्लाइड आपली लिहून झाली आहे ना. शोल्डर्स, कॅरेज वे, पेमेंट विथ वी हॅव कम्प्लिटेड. Yes, ma'am. Yes, ma'am. Also we have completed road margin and berm. Yes, ma'am. ओके, ट्रॅफिक सेपरेटर आलो होतो का? ठीक आहे, राईट डाऊन. ट्रॅफिक सेपरेटर, ट्रॅफिक सेपरेटर. The main function of traffic separator, the main function of traffic separator, the main function of traffic separator is to prevent head in collision between vehicles moving in opposite direction. Vehicles moving in opposite direction. Full stop. Below this, write down traffic separator is at the center of road. Traffic separator is at the center of road and is topmost point of road. Full stop. Below this, camber, also called as cross slope of road, also called as cross slope of the road, provided to drain off the rainwater or surface water as quickly as possible by keeping the surface dry, it increases life of road, skid resistance, stability and safety. Full stop. Completed. झालं सगळ्यांचं? Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. Okay.
नेक्स्ट बघा, हे पिक्चर एक ड्रॉ करून घ्या तुमच्या नोटबुक मध्ये. फॉर्मेशन विड्थ, you will understand easily what is formation width, carriageway and the shoulders. From this diagram you will understand very nicely about the component of roads. Completed? No, ma'am. Okay. All of you completed? Formation width, shoulder, pavement, oblique carriageway. Yes, ma'am. ओके. नेक्स्ट बघा, हे त्या ठिकाणी कॅरेज, तुम्हाला कॅरेजवे दिसत आहेत. शोल्डर्स ऑफ द रोड्स, साइड slope of the road, and these are the cambers. Camber is nothing but a curvature of the road to avoid the staying of water on the road. Okay, that purpose, that curvature is provided is known as the camber, and highest point of the camber is nothing but a crown. हे ड्रॉ करून घेताय का नोटबुक मध्ये? एक कर्वेचर दाखवा, त्या कर्वेचरचा हायेस्ट पॉइंट इज नथिंग बट अ क्राउन and the width is nothing but a camber, that curvature width. Camber, curvature of the earth. That curvature to the road is provided for the purpose of removal of water easily from the road. That is nothing but a camber, and highest point of the camber is known as a crown. Completed? झालं सगळ्यांचं? Yes, ma'am. ओके. ऑल ऑफ यू फिनिश्ड? सगळे पॉइंट समजले का रोडचे तुम्हाला? बोला पटपट, आपल्याला एक लास्ट पॉइंट राहिलेला आहे आपल्या युनिट नंबर 1 मधला, तो संपवायचा आहे आज. ऑल ऑफ यू अंडरस्टँड व्हॉट इज द कॉम्पोनंट्स ऑफ द रोड? Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. सगळ्यांचा आवाज येत नाहीये मला. Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. ठीक आहे. Thank you for this road component. Now we'll move towards the last point which is remaining from our unit number 1. That is the relevance of civil engineering branch with the other branches. So write down this last point, relevance of civil engineering. Last point is remaining from our unit number 1, that is the relevance of civil engineering with the other
branches. Write down this last point. Relevance of civil engineering branches with other branches. Relevance of civil engineering branch with other branches. ठीक है. The last point from the unit number 1, that is the relevance of civil engineering branch with the other branches. तर बघा आपण आतापर्यंत सगळं फर्स्ट आपण फर्स्ट पॉइंट होता आपला रिलेव्हन्स ऑफ ब्रांचेस ऑफ द सिव्हिल इंजिनिअरिंग. तर ते आपण रिलेटेड टू सिव्हिल इंजिनिअरिंग बघितल्या. दॅट ऑल ब्रांचेस वी हॅव सीन that are the sub branches of the civil engineering, but now we have to see what is the basic civil engineering which is useful into the other branches. How this civil engineering is useful into the mechanical engineering, into the electrical engineering, into the again there is a ENTC electronics and telecommunication engineering, marine असेल, marine engineering मध्ये या civil engineering चा उपयोग कसा होतो, that we have to study over here. So first one is the mechanical engineering branch. In mechanical engineering branch, how this civil engineering branch is useful to them. सिव्हिल इंजिनिअरिंगचा या ठिकाणी उपयोग कसा होतो मेकॅनिकल इंजिनिअरिंगला. ओके. तर कन्स्ट्रक्शन ऑफ वर्कशॉप फॉर बिझनेस. आपण जे वर्कशॉपचं जे असतं त्यांचं जे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे वर्कशॉप आहेत, तर त्या वर्कशॉपचं जे काही डिझाईन करायचं असेल किंवा त्या ठिकाणी त्यांचा जो बिझनेस चालतो वर्कशॉप थ्रू, तर त्या ठिकाणी जो वर्कशॉपचं डिझाईन करायचं आहे, डिझाईन असेल किंवा कन्स्ट्रक्शन असेल किंवा त्याचा प्लॅन असेल, म्हणजे त्याचं जे शेड बनवतो आपण, तर दॅट इज ऑल्सो वन ऑफ द काइंड ऑफ द डिझाईन ॲज वेल एज द प्लॅनिंग इज कम अंडर दिस सिव्हिल इंजिनिअरिंग. हे आपण कशामध्ये येतं, तर स्टील प्रिपेअरिंग डिझाईन अँड ड्रॉइंग ऑफ दॅट वर्कशॉप जो प्लॅन असेल, त्याचं आरसीसी जे काही त्या ठिकाणचं जे स्टीलचं डिझाईन असेल, आरसीसी नाही त्या ठिकाणी स्टीलचं डिझाईन असेल, तर ते आपण कशामध्ये करतो, तर या आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंग मधून करतो. तर त्यासाठी डिझायनिंग करत असताना जे काही सुपरविजन असेल किंवा मॉनिटरिंग ऑफ द कन्स्ट्रक्शन ऑफ दॅट वर्कशॉप असेल किंवा कुठलीही त्या ठिकाणची मेकॅनिकलची बिल्डिंग असेल, तर ती पण आपल्याला ज्याचं आरसीसी डिझाईन असेल, त्याचं स्ट्रक्चरचं डिझाईन, परत त्याचं प्लॅनिंग, construction, that all activities are come under in the civil engineering only. अगेन डिझाईन ऑफ फाउंडेशन ऑफ मशिनरीज. आता वेगवेगळ्या मशिनरीज असतात आपल्या सिव्हिल आपल्या मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या, ज्या की मशिनरी समजा सीटीएम कॉन्क्रीट टेस्टिंग मशीन असेल किंवा त्या ठिकाणची यूटीएम मशीन असेल, या ज्या मशीन्स आहेत, तर सगळ्या ज्या मशिनरी आहेत किंवा काही ठिकाणी त्या ठिकाणी वेगवेगळ्या मशीन्स असतात. तुम्ही बघितलं असेल वर्कशॉपमध्ये जर गेला असेल तर, किंवा तुम्हाला फर्स्ट सेकंड डेला वर्कशॉप दाखवलं पण असेल, तर त्या वर्कशॉपमधून जे काही तुमच्या वर्कशॉपच्या ज्या मोठ्या मोठ्या मशिनरी आहेत, तर त्या मशिनरीचं जे काही फाउंडेशन करतो आपण, त्या फाउंडेशन इज ऑल्सो वन ऑफ द बेस ऑफ द सिव्हिल इंजिनिअरिंग. त्या ठिकाणी फाउंडेशन मशिनरीचं करत असताना पण सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रँचचा आपण काय करतो, यूज करतो त्या ठिकाणी. नंतर कन्स्ट्रक्शन ऑफ रोड्स किंवा त्या ठिकाणी रेल्वे ट्रॅक्स असतील, व्हेकल्स असतील, तर हा सगळ्याचा जो स्टडी आहे तो दॅट विल ऑल्सो कम अंडर द सिव्हिल इंजिनिअरिंग. तर कन्स्ट्रक्शन ऑफ रोड्स, नंतर रेल्वे ट्रॅक्स फॉर द व्हेकल्स ऑर द ट्रेन्स. तर व्हेकल किंवा ट्रेन हे जे आहेत, तर दॅट आर दी व्हेकल स्टडी जो आहे तो जास्तीत जास्त तुमच्या ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये येतो. पण त्यामधला सब पार्ट जो की फ्रिक्शन रिलेटेड असेल किंवा तो की ट्रॅकचं डिझाईन असेल किंवा त्याचं प्लॅनिंग करायचं असेल किंवा त्या ठिकाणची जी सॉईल आहे याचा स्टडी जर करायचा असेल, तर दिस स्टडी इज कम अंडर द सिव्हिल इंजिनिअरिंग. तर या सिव्हिल इंजिनिअरिंगचा उपयोग तुमच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये होतो. कसा, तर वर्कशॉप जर डिझाईन करायचं असेल, प्लॅनिंग करायचं असेल, तर त्याचा प्लॅन बनवायचा असेल, त्याचा ऑटोकॅड वरती प्लॅन बनवायचा असेल, त्याचं इस्टिमेट करायचं असेल, पैसे किती लागतील त्यासाठी, कॉस्ट किती लागेल, त्याचं मॉनिटरिंग कन्स्ट्रक्शन करायचं काम असेल किंवा वेगवेगळ्या मशिनरीज आहेत त्याचं फाउंडेशन बनवायचं काम असेल, रोड असेल, रोडवरचे व्हेकल्स आहेत, तर या सगळ्याचा जो स्टडी आहे तो दॅट इज ऑल्सो रिलेटेड टू द दॅट ऑल स्टडीज रिलेटेड टू द मेकॅनिकल इंजिनिअरिंग. पण या कामासाठी आपण सिव्हिल इंजिनिअरिंगचा उपयोग या मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये करतो. दॅट इज द रिलेव्हन्स ऑफ द सिव्हिल इंजिनिअरिंग विथ द मेकॅनिकल इंजिनिअरिंग. समजलं का सगळ्यांना? ऑल ऑफ यू गेटिंग? Am I audible to all? Yes, Yes, ma'am. ma'am. Yes, ma'am. Okay.
समजलं Yes, काय? ma'am. रिलिव्हन्स म्हणजे काय संबंध आहे सिव्हिल इंजिनिअरिंगचा मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये, काय संबंध येतो किंवा काय त्याचा उपयोग होतो आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगचा मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये? तर मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये वर्कशॉप असतात, बरोबर आहे. वर्कशॉप बघितलं असेल तुम्ही. तर वर्कशॉप मध्ये ज्या काही मशिनरीज आहेत, तर त्या मशिनरीचा काही फाउंडेशन जे प्रोव्हाइड करतो, तर त्या ठिकाणी सिव्हिल इंजिनिअरिंगचा उपयोग होतो. वर्कशॉप एखादं डिझाईन करायचं आहे म्हणजे पूर्ण ते काय असणार आहे, स्टील स्ट्रक्चर असणार आहे. तर स्टील स्ट्रक्चरचं डिझाईन असेल, त्याचा प्लॅन करायचा असेल किंवा त्याचं कन्स्ट्रक्शन करायचं असेल, तर दॅट ऑल द पार्ट्स विल कम अंडर द सिव्हिल इंजिनिअरिंग आस्पेक्ट ओनली. ठीक आहे. तर सो दॅट या ठिकाणी जे काय पॅरामीटर्स आहेत रिलेटेड टू दिस सिव्हिल इंजिनिअरिंग, दॅट रिलिव्हन्स इज विथ रिस्पेक्ट टू द मेकॅनिकल इंजिनिअर. हे मेकॅनिकलचेच पार्ट आहेत, पण हे कुठले आहेत तर सिव्हिलचे आहेत. सो देअर इज अ रिलिव्हन्स बिटवीन दिस सिव्हिल अँड द मेकॅनिकल इंजिनिअरिंग. ऑल ऑफ यू गेटिंग? Yes, ma'am. Yes, Yes, ma'am. ma'am. ओके, राईट डाऊन देन मेकॅनिकल इंजिनिअरिंग ब्रांच. आपल्याला हा पॉईंट संपवायचा आहे आज थोडं फास्ट. मेकॅनिकल इंजिनिअरिंग ब्रांच, मेकॅनिकल इंजिनिअरिंग ब्रांच डॅश कडून पुढे लिहा. कन्स्ट्रक्शन ऑफ वर्कशॉप, कन्स्ट्रक्शन ऑफ वर्कशॉप फॉर बिझनेस, कन्स्ट्रक्शन ऑफ वर्कशॉप फॉर बिझनेस. त्यामध्ये फर्स्ट पॉइंट लिहा. कंडक्ट सर्वे फॉर सिलेक्शन ऑफ साइट फॉर वर्कशॉप, कंडक्ट सर्वे फॉर selection of site, conduct survey for selection of site for workshop, selection of site for workshop. Below this, preparing plan, third, preparing design and drawing, in bracket steel or RCC structures, next, preparing estimates for workshop, next, supervision and monitoring of entire construction, supervision and monitoring of entire construction. Below this, design the foundations for machineries, for machineries. Next, construction of roads, comma, railway track for vehicles or train. बघा, जे रेल्वे ट्रॅक आपण जे कन्स्ट्रक्ट करत आहोत, तर त्या रेल्वे ट्रॅक वरती काय असणार आहे, तुमचे रेल्वे जे आहेत ते व्हेकल आले तुमचं रेल्वे. तर व्हेकलचा स्टडी किंवा व्हेकलचा जो काय असेल लोड किंवा त्याचे कॉम्पोनंट, तर हा जो पूर्ण स्टडी आहे तो रिलेटेड टू कोणाचा आहे, तर तो मेकॅनिकल इंजिनिअरिंग. आणखी तो रोडचा जो स्टडी असणार आहे, दॅट इज कम अंडर द सिव्हिल इंजिनिअरिंग. जो रोड म्हणजेच तो ट्रॅक. So that combination of this railway track means railway study with respect to track study. Though there is a combination of mechanical and the civil engineering for the moving of train from one place to the another by using the tracks. All of you getting? Next slide. Write down next branch, electrical engineering branch. Write down electrical engineering branch.
construction of transmission tower, construction of transmission tower, construction of transmission power. Below this, write down first point. Conduct survey for selection of alignment. Conduct survey for selection of alignment. Conduct survey for selection of alignment. Second, preparing plan. Preparing plan. Next, preparing design and drawing. Next, preparing estimates for towers. Preparing estimates for towers. Next, supervision and monitoring of entire construction. Entire construction. Below this, second point, construction of hydropower generation plant. Hydropower generation plant. Hydropower generation plant. Write down first point. Conduct survey for selection of site. Conduct survey for selection of site. Second, preparing plan. Preparing plan. Preparing design and drawing. Preparing design and drawing. Next, preparing estimate. Preparing estimate. And last, supervision and monitoring of entire construction. Entire construction. तर बघा यामध्ये इन दिस इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग ब्रांच, तर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग ब्रांच मध्ये कन्स्ट्रक्शन ऑफ ट्रान्समिशन टावर, जे काही वेगळे टावर्स आहेत, तर टावरचं जे काही आपण कन्स्ट्रक्शन करतो त्याची अलाइनमेंट फिक्स करण्यासाठी आपण सर्वे करतो. तर अलाइनमेंट ऑफ द टावर्स ही जर फिक्स करायची असेल, अलाइनमेंट ऑफ द ट्रान्समिशन लाईन ही आपल्याला जर फिक्स करायची असेल तर वी हॅव टू स्टडी अबाउट द अलाइनमेंट. तर त्या अलाइनमेंटचं जर स्टडी करायचं असेल फॉर फिक्सिंग द ट्रान्समिशन पॉवर लाईन आहेत, ज्या टॉवरच्या लाईन आहेत, तर त्या लाईन जर आपल्याला फिक्स करायच्या असतील अलॉंग द अलाइनमेंट, तर त्या ठिकाणी आपल्याला सर्वेचा अभ्यास करावा लागेल. त्या ठिकाणी सर्वेइंग अलाइनमेंट आपण फिक्स करतो. सेकंड वन इज द प्रिपेअरिंग द प्लॅन. त्याचा प्लॅन जो आहे, समजा प्लॅन आहे की ट्रान्समिशन जी टावर आहे ती एका पॉईंट पासून दुसऱ्या पॉईंट मध्ये किती अंतर आहे, परत त्यामध्ये 1 2 3 4 या पद्धतीने जो आपण प्लॅन आखणार आहोत, त्या ठिकाणी प्लॅन करणार आहोत, दॅट प्लॅन विल मेक इन टू द ऑटोकॅड सॉफ्टवेअर. त्या ठिकाणी डिझायनिंग असेल त्याचं किंवा त्याचं ड्रॉइंग असेल, स्टील डिझाईन किंवा स्टील ड्रॉइंग आहे, तर ते आपण आपल्या सॉफ्टवेअर मध्ये ड्रॉ करू शकतो. नेक्स्ट, एस्टिमेशन साठी जे काही पोल्स आहेत त्या ठिकाणी किंवा टावर आहेत, तर त्यासाठी एक्सकॅव्हेशन करायची गरज असते. डिगिंग करून आपण ते खोदून ते बसवतो टावर. तर सो दॅट फॉर दॅट पर्पज फॉर द इस्टिमेट्स ऑफ द टावर, त्या ठिकाणी इस्टिमेशनची किती गरज, कॉस्ट किती त्या ठिकाणी खर्च होऊ शकते, दॅट पार्ट इज ऑल्सो कम अंडर दिस सिव्हिल इंजिनिअरिंग. किंवा त्या ठिकाणी त्याचं पूर्ण कन्स्ट्रक्शन होईपर्यंत ट्रान्समिशन टावरचं
मग ते सुपरविजन, अंडर सुपरविजन सिव्हिल इंजिनियर्स असू शकतात, मॉनिटरिंग असेल, त्याचं एंटायर कन्स्ट्रक्शनचं पूर्ण होईपर्यंत ती कुणाच्या अंडर येणार आहे, तर सिव्हिल इंजिनिअरिंगच्या अंडर येणार आहे. नेक्स्ट वन इज द कन्स्ट्रक्शन ऑफ हायड्रो पॉवर जनरेशन प्लांट. हायड्रो पॉवर प्लांट कुठं असतो, तर हायड्रो पॉवर जनरेशन कुठं असणार आहे, तर डॅम साईडला, ज्या ठिकाणी वॉटर आहे, रिझर्वायर आहे, तर वॉटरच्या ठिकाणी आपण हा हायड्रो पॉवर प्लांट असतो बसवलेला. तर हायड्रो पॉवर प्लांटचं जे काही कन्स्ट्रक्शन आहे ते पूर्ण तुमच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये येतं. पण त्याचं जी काही कन्स्ट्रक्शन आहे, तर रिझर्वायर, त्याचे कॉम्पोनंटचं स्टडी तुमच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये येतो. पण त्याचं कन्स्ट्रक्शन करत असताना जे काही त्या ठिकाणी डॅमची साईट आहे, डॅमवरती येणारा लोड असणार आहे, त्या ठिकाणी त्याचं डिझाईन असेल किंवा त्याचं ड्रॉइंग असेल किंवा त्याचं इस्टिमेट असेल, किती अमाऊंट ऑफ त्या ठिकाणी खर्च होऊ शकतो, किंवा त्याचं परत येणारे वेगळे स्ट्रेसेस असतील. ओके, त्याच्यानंतर परत कन्स्ट्रक्शन करत असताना जी काही सुपरविजन ऍक्टिव्हिटीज येतात, तर दॅट ऑल आर कम अंडर दिस सिव्हिल इंजिनिअरिंग अस्पेक्ट ओनली. ओके, तर ह्या सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये येतात. म्हणजे ट्रान्समिशन पॉवरचं कन्स्ट्रक्शन करत असताना पूर्ण डिझाईन असेल, त्याचं ड्रॉइंग असेल, त्याची अलाइनमेंट फिक्स करायचं काम असेल, त्याचं एस्टिमेशनचं काम असेल, त्याचं कन्स्ट्रक्शन करत असताना, मेंटेनन्स करत असताना जे काही ऑब्झर्वेशनचं काम असेल, दॅट ऑल ऍक्टिव्हिटीज ऑफ दिस ट्रान्समिशन टॉवर कन्स्ट्रक्शनच्या कम अंडर द सिव्हिल इंजिनिअरिंग ओनली. बट दॅट पार्ट इज अ इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. हा ट्रान्समिशन टॉवरचा स्टडी आहे तो कोणाचा, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा आहे. बट त्याच्या रिलेटेड जी कामं असणार आहे दॅट ऑल आर सिव्हिल इंजिनिअरिंग. सेकंड वन इज द कन्स्ट्रक्शन ऑफ दिस हायड्रो पॉवर प्लांट. हायड्रो पॉवर प्लांट तयार करायचा आहे. हायड्रो पॉवर प्लांट म्हणजे काय, तर आपल्याला हायड्रो पॉवर प्लांट पासून आपल्याला इलेक्ट्रिसिटी जनरेट करायची आहे. तर इलेक्ट्रिसिटी जनरेट करायची आहे म्हणजे दॅट इज द इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पार्ट. इलेक्ट्रिसिटी जनरेट करायची आहे वॉटर पासून, दॅट इज द इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पार्ट. पण त्या ठिकाणी जो रिक्वायर्ड जे स्ट्रक्चर आहे, तर ते स्ट्रक्चर बिल्डअप करण्याचा किंवा त्या प्रत्येक कॉम्पोनंट वरती येणारा जो लोड आहे, तर त्याचा स्टडी जो येतो तो दॅट विल बी कम अंडर द सिव्हिल इंजिनिअरिंग. आणि ते कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटीज, त्याचं डिझाईन, त्याचं परत येणारं जे कन्स्ट्रक्शन मॉनिटरिंगच्या ऍक्टिव्हिटीज आहेत दॅट ऑल आर अंडर द सिव्हिल इंजिनिअरिंग. सो देअर इज अ रिलिव्हन्स बिटवीन दिस सिव्हिल इंजिनिअरिंग अँड द इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. ऑल ऑफ यू गेटिंग? समजलं का सगळ्यांना? Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. Okay, we'll move towards the next slide. बघा, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग ब्रांच. राईट डाऊन दिस ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग ब्रांच. Automobile engineering branch. Automobile engineering branch. Below this write down design and construction of workshop. Design and construction of workshop. Design and construction of workshop. Below this write down conduct survey for selection of site. Conduct survey for selection of site. Preparing plan. Next, preparing design and drawing. Next, preparing estimate. And below this, supervision and monitoring of entire construction. Below this write down metallurgical engineering branch. Metallurgical engineering branch. Metallurgical engineering branch. त्यामध्ये लिहा design of furnace location.
ठीक आहे. तर बघा ऑटोमोबाईल वर्कशॉप जे असतात, ऑटोमोबाईल ब्रांचमध्ये ऑटोमोबाईल वर्कशॉप जे आहेत, आता आपण मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं बघितलं वर्कशॉप, तर सेम त्याच पद्धतीचे ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगचं पण वर्कशॉप असतं. तर त्यामध्ये वेगळ्या मशिनरीज असतील तर त्याचं फाउंडेशन तयार करण्यासाठी सिव्हिल इंजिनिअरिंगचा उपयोग होतो. किंवा जे वर्कशॉप त्या ठिकाणी ऑटोमोबाईलचं असणार आहे तर त्या वर्कशॉपचं आपल्याला डिझाईन करायचं असेल, त्याचं परत कन्स्ट्रक्शन करत असताना आपल्याला काय करावं लागेल, त्या ठिकाणी मॉनिटरिंग करावं लागेल, मेंटेनन्स करावं लागेल काही वेळेला. तर त्यावेळेला पण आपल्याला सिव्हिल इंजिनिअरिंग ची गरज आहे. आणि नेक्स्ट वन काय आहे की कंडक्ट सर्वे फॉर द लोकेशन ऑफ साईट. तर त्या ठिकाणी लोकेशन ऑफ जी कुठली जर बिल्डिंग असेल तर स्टार्टिंगला आपण त्याचा सर्वे करतो, तर सर्वे हा पॉईंट या ठिकाणी येणार आहे. सो द ऑटोमोबाईल ब्रांच ही पण आपली सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांच ही काय आहे, दॅट इज द रिलिव्हन्स, देअर इज अ रिलिव्हन्स बिटवीन दिस ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग अँड द सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांच. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल व्हॉट इज दिस मेटलर्जिकल ब्रांच. तर मेटलर्जिकल ब्रांच म्हणजे काय, कुठलं जरी मटेरियल असेल, मेटलर्जी म्हणजे त्या ठिकाणी स्टडी करायचं कशाचा, आपल्याला एका मटेरियल पासून दुसऱ्या मटेरियल, आता स्टील असेल, स्टीलचे वेगवेगळे कंपोनेंट आहेत, तर ते आपल्याला स्टीलचं काय करायचंय, पूर्ण लिक्विड फॉर्म मध्ये आणायचं. आणि त्या लिक्विड फॉर्मचं पूर्ण जे वेस्ट स्टील आहे तर त्या वेस्ट स्टीलला पूर्ण काय करायचं, एक हाय टेम्परेचर पर्यंत काय करतो आपण, त्याला पूर्ण बॉईल करतो. म्हणजे हाय टेम्परेचर पर्यंत त्याला बॉईल केल्यानंतर त्याचे एक लिक्विडिटी म्हणजे फॉर्म मध्ये तयार होतं. आणि परत त्या लिक्विड पासून आपण वेगळे परत कंपोनेंट तयार करतो. तर त्यासाठी जे काय फर्नेस लोकेशन आहे स्टीलसाठी जे लागणारं मेटलर्जिकल मटेरियल, एका मटेरियल पासून दुसऱ्या मटेरियल मध्ये त्याचं रूपांतर करण्यासाठी, कारण मटेरियल आहे तुमचं आता स्टील आहे तर स्टीलचं पूर्ण लिक्विड पर्यंत आपल्याला काय करायचं, तिथपर्यंत त्याचं टेम्परेचर इन्क्रीज करायचं आहे, त्याच्या मेल्टिंग पॉईंट पर्यंत, म्हणजे एका फेज पासून दुसऱ्या फेज पर्यंत येईपर्यंत. आणखी नंतर त्याला आपण वेगळा शेप देऊ शकतो, वेगळ्या टाईपचे त्याचे मटेरियल बनवू शकतो. सर ही जी मेटलर्जिकल ब्रांच आहे तर या मेटलर्जिकल ब्रांच मध्ये फर्नेस लोकेशन्स असतात, वेगवेगळ्या मटेरियल जे तयार करायचे त्याचे फर्नेस लोकेशन असतात. तर ते डिझाईन करायचं काम किंवा त्या ठिकाणचे जे कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटीज आहेत तर त्या ठिकाणचं लोकेशन असेल किंवा कन्स्ट्रक्शन असेल, डिझाईन असेल, तर त्या पार्टमध्ये पण आपण या ठिकाणी फर्नेस लोकेशनच्या डिझाईनसाठी आपण सिव्हिल इंजिनिअरिंगचा उपयोग करतो. ठीक आहे. ही पूर्ण मेटलर्जिकल ब्रांच ही पण पूर्ण तुमच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंगची ब्रांच आहे. तर ही मेटलर्जिकल म्हणजे मटेरियल जे काय त्या ठिकाणी मेटलर्जिकल जे काही प्रॉपर्टीज असतील त्या जर इंटरचेंज करायच्या असतील तर त्या ठिकाणी जे रिक्वायर्ड, त्या ठिकाणी जे कन्स्ट्रक्शन असेल, त्या ठिकाणी त्या ठिकाणी वेगळे हे बनवतात, डाय वगैरे बनवतात, तुम्हाला आता इतकं माहिती नसेल तर त्याच्यासाठी पण आपण सिव्हिल इंजिनिअरिंगचा वापर करतो त्या ठिकाणी. नेक्स्ट इज द लास्ट पॉइंट फ्रॉम आवर रिलिव्हन्स ऑफ सिव्हिल इंजिनिअरिंग, दॅट इज द मरीन इंजिनिअरिंग अँड द केमिकल इंजिनिअरिंग, कम्प्युटर अँड द इलेक्ट्रॉनिक्स. तर या सगळ्या ब्रांचमध्ये काय सिव्हिल इंजिनिअरिंगचा रिलिव्हन्स आहे ते इथं बघूया. ठीक आहे. राईट डाऊन फर्स्ट मरीन इंजिनिअरिंग ब्रांच, marine engineering branch. Write down first design and construction of port. Second, design and construction of port. Second, design and construction of harbor. Design and construction of jetties. Design and construction of jetties. Next, chemical engineering branch. Chemical engineering branch. Design and construction of factory. Design and construction of factory. Below this write down construction of chemical storage plant. Construction of chemical storage plant. Construction of chemical storage plant. Next, provision of water supply for processing. Provision of water supply for processing. Below this, computer science and engineering branch. Okay. Provision of water supply. Provision of water supply for processing. Next branch, computer science and engineering branch. Computer science
and engineering branch त्यामध्ये लिहा प्रोव्हाइड डाटा मेकिंग सॉफ्टवेअर in the field of civil engineering. Provide data for making software in the field of civil engineering. And last point, electronics and telecommunication engineering branch, ENTC, electronics and telecommunication branch. त्यामध्ये लिहा making digital instrument for surveying and second GPS. ठीक आहे. तर बघा रिलेव्हन्स ऑफ सिव्हिल इंजिनिअरिंग विथ रिस्पेक्ट टू द मरीन इंजिनिअरिंग. तर मरीन मध्ये कुठले कुठले येतात त्या ठिकाणी पोर्ट असेल म्हणजे वॉटर थ्रू ट्रान्सपोर्टेशन आपलं वॉटर थ्रू होणार आहे. तर त्यामध्ये जे जहाजा थ्रू होणार जे असणारे ट्रान्सपोर्टेशन आहे ते पण आपलं वॉटर मधून असणार आहे. मग त्या ठिकाणी वेगवेगळे पार्ट येतात कुठले कुठले पोर्ट असेल किंवा त्या ठिकाणी जेटीज असतील किंवा हार्बर असेल. हे जे कंपोनंट आहेत तर ते तुमच्या मरीन इंजिनिअरिंगच्या रिलेटेड आहेत. मग हार्बर एरिया असेल किंवा जेटीज असतील किंवा पोर्ट असेल या ठिकाणी काय होणार आहे आपलं जे जहाज असणार आहे तर ते काय असणार आहे मरीन मधलं जे काही पार्ट आहेत तर त्या ठिकाणी युजफुल कशासाठी असणार आहे फॉर द त्या ठिकाणी फॉर स्टॉपिंग पर्पज साठी आपण काय करणार आहे दिस पार्टचं कन्स्ट्रक्शन करणार आहे. दॅट पार्ट्स आर द पोर्ट हार्बर असतील किंवा जेटीज असतील त्या की एजेसला असतात काही वेळेला त्या मिडलला पण असतात मिडल ऑफ द सी असतात. तर दॅट इज द कन्स्ट्रक्शन त्याचं जे कन्स्ट्रक्शन आहे डिझाईन आहे दॅट इज कन्सर्न विथ द सिव्हिल इंजिनिअरिंग. सो मरीन इंजिनिअरिंग अँड सिव्हिल इंजिनिअरिंग आर रिलेव्हन्स विथ इच अदर. नेक्स्ट केमिकल इंजिनिअरिंग हा तर पार्ट आपल्याला माहिती आहे. केमिकलच्या वेगवेगळ्या फॅक्टरीज असतात ओके वेगवेगळे स्टोरेज प्लांट आहेत तर त्या फॅक्टरी डिझाईन कन्स्ट्रक्शन डिझाईन करायचं काम कोण करतं तर सिव्हिल इंजिनियर करतो केमिकल्सच्या इंडस्ट्रीचं. सेकंड जे काय वेगवेगळे केमिकल्स आपण स्टोरेज करून ठेवणार आहेत तर त्यासाठीची जी काय बिल्डिंग असेल ते आपण त्याचं पण आपण डिझाईन प्लॅनिंग will make the civil engineers. Next is the provision of water supply processing. तर वॉटर सप्लाय प्रोसेसिंग आपण बघितल्या होत्या इन द लास्ट लेक्चर म्हणजे फर्स्ट 2-3 लेक्चर्स मध्ये की बाबा त्यामध्ये वॉटर सप्लाय मध्ये सिवेज ट्रीटमेंट प्लांट असेल किंवा वॉटर ट्रीटमेंट प्लांट असेल काही वेळेला बायोगॅस प्लांट असेल तर या ठिकाणचे जे काही प्रोसेसिंग आहे जे की वॉटरच्या प्रोसेसिंग आहेत वॉटर सप्लायच्या तर त्याचं जे काम आहे तर दॅट इज ऑल्सो कम अंडर द सिव्हिल इंजिनियर. त्या वॉटर सप्लायच्या पाईप्स असतील किंवा त्याच्या प्रोसेसिंगसाठी जे काही कन्स्ट्रक्शन करावं लागतं दॅट इज ऑल्सो वन ऑफ द रिलेव्हन्स ऑफ द सिव्हिल इंजिनिअरिंग. केमिकल म्हणजे काय असणार आहे ते केमिकल्स प्लस वॉटर याचं जे कॉम्बिनेशन होऊन जे वॉटर ड्रेनेज थ्रू सोडलं जातं तर त्या ठिकाणी पण आपलं कन्स्ट्रक्शन ऑफ ड्रेनेज लाईन्स इज कम अंडर दिस सिव्हिल इंजिनिअरिंग. नेक्स्ट आहे ते कम्प्युटर सायन्स अँड द ENTC इंजिनियर कम्प्युटर अँड द इंजिनिअरिंग ब्रांच. तर कम्प्युटर सायन्स ब्रांच मध्ये काय असतं जास्तीत जास्त डाटा जे की आपण कम्प्युटर प्रोग्रामिंग बनवतो बरोबर. तर त्या कम्प्युटर प्रोग्रामिंग मध्ये आपण जर सिव्हिल इंजिनिअरिंगचं एखादं जर सॉफ्टवेअर तयार करायचं असेल तर विल गिव्ह द इन्फॉर्मेशन आपण सगळी इन्फॉर्मेशन जर त्या CSE कम्प्युटर ब्रांचेसला जर दिली तर कम्प्युटर ब्रांचवाले जे सॉफ्टवेअर रिलेटेड स्टडी करतात तर त्यांना आपण सगळा जर स्टडी दिला आपला जो काही आपल्याला करायचा आहे रिलेटेड टू द आता समजा माझं स्टॅडप्रो सॉफ्टवेअर आहे तर आपण स्टॅडप्रो रिलेटेड सॉफ्टवेअर मध्ये आपण डिझाईन करतो कॅल्क्युलेशन करतो ओके त्याच्यामधून आपण SFD BMD हा स्टडी मिळतो आपल्याला. तर हा जो पूर्ण स्टडी आहे तो आपण आपल्या बुक मधून मॅन्युअली केलेला असतो. तर हा पूर्ण जर मॅन्युअली आपण जर त्यांना सांगितलं तर ते त्या थ्रू काय करतात कम्प्युटराइज्ड त्यांचा प्रोग्राम बनवतात आणि त्याच्या थ्रू ते सॉफ्टवेअर बनवायचं काम करतात. सो दॅट सिव्हिल इंजिनिअरिंग आणखी तुमचं कम्प्युटर इंजिनिअरिंग यामध्ये पण रिलेव्हन्स आहे फॉर मेकिंग द डिफरंट सॉफ्टवेअर फॉर द सिव्हिल इंजिनिअरिंग. अँड लास्ट पॉइंट इज द इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग ब्रांच इज द मेकिंग द डिजिटल इन्स्ट्रुमेंट फॉर सर्वेइंग. आता मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये जे काही तुमच्या इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग मध्ये काय केलं जातं एक डिजिटल इन्स्ट्रुमेंट जे आहेत वेगवेगळे थिओडोलाइट असेल किंवा आपल्या त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल डिजिटल टोटल स्टेशन असेल हे जे काही इलेक्ट्रॉनिक आहेत इन्स्ट्रुमेंट तर हे इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंट आपण कशा थ्रू बनवतो बाय डुईंग द स्टडी ऑफ दॅट ENTC सब्जेक्ट्स.
and GPS is the global positioning system. हा जो स्टडी आहे GPS रिलेटेड किंवा GIS रिलेटेड किंवा जे काही डिजिटल इन्स्ट्रुमेंट फ्रॉम द सिव्हिल इंजिनिअरिंग, दिस ऑल द स्टडी इज कन्सर्न विथ द electronics and telecommunication engineering. In this way, these are the all the branches which having the relevance with respect to the civil engineering. Mechanical असेल, ENTC असेल, त्या ठिकाणी chemical असेल, CSE असेल, marine engineering असेल, automobile engineering असेल, all branches having the relevance with the civil engineering. In this way, our unit number 1 is completed here. ऑल ऑफ यू अंडरस्टँड? समजलं का सगळ्यांना? ऑल ऑफ यू गेटिंग? एखादा पॉइंट समजला नसेल तर विचारा. ऑल ऑफ यू अंडरस्टँड? बोला पटपट. Yes, ma'am. Yes, madam. ओके, थँक यू ऑल. आपला युनिट नंबर 1 इज ओव्हर हिअर. इन नेक्स्ट लेक्चर विल स्टार्ट द युनिट नंबर 2. एकच चॅप्टर आहे ना? एक मिनिट. हा, IS फॉर ISC देयर विल बी अ 1 chapter only.